पावसाची गजाली. पावसाचा काय सांगूचा तितका थोड्याच. अहो एक एक गजाल सांगू गेलं तर असे कित्येक पावसाळे जातील. काय समजलास? हा, अहो माझं गाव फोंडा, नाही म्हणजे तो गोवा फोंडा नय, आमचा फोंडा घाट, तालुको कणकवली, जिल्हो सिंधुदुर्ग. आमचे नारायण दादा राणे सिंधुदुर्ग म्हणतात, सिंधुदुर्ग. तर तर ह्यो फोंडा घाट म्हणजे एकदम सह्याद्रीच्या पायथ्याक, म्हणजे कोल्हापूरसून पुढे भोगावती आणि मग पुढे राधानगरीतून दाजीपूरची खिंड पाठी टाकलास काय झालो फोंडा घाट सुरू. तर पूर्वी पावसाळा सुरू झालो की आमच्या पोटात गोळो यायचो. कित्याक म्हणशात तर पावसाळ्यात 2-3 पावटे तरी दरडी कोसळून घाट बंद व्हायचो. सगळे ट्रक नि एसटे बिस्टे जे काय असतात तर 4-4 दिवस बंद असायचे. लय पंचायत व्हायची लोकांची. त्या खेपेक बॉम्बे कोकण गोवा हायवे नाही होतो. सगळं माल कोल्हापूरसून फोंड्यात उतरायचो आणि मगे पुढे पंचक्रोशीत जायचो. घाट बंद झालो की लोक पावसाक आणि PWD वाल्यांका गाळये घालत बसायचे. माय जा या पावसाक झाला तरी काय, कसं वैऱ्यासारखं कोसळता. अहो त्या दिवसात तर पाऊस निसतो रावण मुतल्यासारखं बदाबदा पडत राहायचो. ही एक एक मुसळी एवढी धार. आमचे वडील थोडी शेती करायचे, म्हणजे पोटापुरता पिकायचा. आमचो शेजारी आप्पा मरियो, त्याचा याक जोआत आमच्या शेतात हमखास असायचा आणि दुसरा जोआत कल्या शेट्याच्या. पावसाच्या आधी कवळा टाकून आम्ही जमीन भाजून घ्यायचो, मग नांगरट. 5वी-6वीत असताना वडिलांनी माका नांगर धरूक शिकवलेल्यानी. 2 कोपरे तरवायचे, पाऊस पडक लागलो की बाकीचे कोपरे नांगरायचे, ढेकळा फोडायचे, मेरे बांधायचे, मग चिखल करून माती भुसभुशीत मऊसूत करून वरसून गुठो फिरवायचो. आप्पा माका गुठ्यावर बसवायचे, मग कामेरी बोलवून तरवो लावून घ्यायचो. लय मजा यायची. इरली माथ्यावर घेऊन तरवो लावणारी ती कामेरी, कांबळ्याची खोळ माथ्यावर घेऊन शेतात वावरणारे आमचे वडील भाऊ, चुलीसमोर भाकरी बडवीत बसलेली आमची आई. वाईच फुरसत मिळाली की कुड्याच्या पानांचे दांडगे इडे फुकत बडवीत बसलेले तो आप्पा आणि कलो, आणि सांज झाले काय उतवार सुकवक टाकलेली ती कांबळी, भाकरीनी सुकटाचा तो घमघमतो वास. अजूनही खयो पाऊस पडोक लागलो की माका आता सगळा आठवता. आता पाऊस म्हटलो काय माका फोंडाच आठवता, दुसरा काय नाही. आमची शाळा तशी लांब नाही होती, पण दप्तरा सांभाळीत दुसऱ्याच्या हातात मोडके छत्री घेऊन जाताना आम्ही अर्धे अधिक भिजायचो. झड मोठी असली तर छत्री उलटी पालटी व्हायची. मेले पोरा कधी कधी पाठसून हळून येऊन मध्येच चाप बंद करायचे आणि एकमेकांचे छत्रे बंद करायचे. पावसाच्या दिवसात कोणी चिकोटी धरलेली असली तर मेलोच. चड्ड्याच्या खिशात अंगठो धरून किती वेळ राहणार, दप्तर सांभाळणार की छत्री. तरी पण काय काय भाद्दर मात्र चिकोटे धरायचे. जरा कोणी इसरण अंगठो खिशातून बाहेर काढल्यान की त्याच्या प्रतिस्पर्ध्यान बुकल्यान म्हणून समजा. तर अशी सगळी शाळेतल्या पोरांची पावसातली गंमत. पाऊस सुरू झालो काय कुर्ल्यांचं रस्सो खाऊक आमची जीभ वळवळाक लागायची. अख्ख्या फोंड्या गावात कुर्ले मारणारो एकच इसम, आणि तो म्हणजे बाबी ढवण. काळो कुळकुळीत 24 तास पावशेर गावठी मारून तो नदीर जाऊन तासन तास उकिडवो बसायचो, शिट्टे घालीत राहायचो. हळूहळू नदी व्हायला बांधा व्हायला बेळतसून कुर्ले बाहेर येऊक लागायचे. कुर्ले बाहेर इली रे इली की ढवण झपकन तिची मेन नांगी मोडून टोपल्यात टाकायचो. टोपली भरली की नाक्यावर येऊन कुड्याच्या पानावर वाटे घालायचो. त्या खेपेक 12 आण्याक 1 वाटो मिळायचो. 5-6 वाटे इकून संपले की ढवण ताबडतोब हातभट्टीच्या गुत्त्यार, ₹1.5 घरात नि उरलेले सगळे ग्लासात. एकदा कार्यक्रम संपलो काय चाललो परत नदीर. पावसात ढवणाची टाकी सद्दान कदा फुल असायची. मेलो दिवसातना 4-5 वेळा तरी वाटे घालून नाक्यावर बसायचो. काय तो कुर्ल्यांचो रस्सो लागायचो महाराजा. वा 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 वा. आणि बरोबर ती जोंधळ्याची हुनहुनीत भाकरी असली तर काय विचारूच नका. मका तेव्हा वाडीतल्या पोरांच्या संगतीन मासे मारूचो नाद लागलो होतो. जरा टाइम मिळालो काय आम्ही तंगुसाच्या काटे पाण्यात टाकून नदीच्या पुलावर कठड्यावर बसान राहायचो. तंगुसाच्या तोंडार गरी आणि गरेच्या तोंडात काडू म्हणजे गांडूळ. तर पुलाखालच्या पाण्यात शेंगटे, खवळे, खडस असे मालवणी मासे उसळी मारीत असायचे. तंगूस ताणत गेलो का फाटकन काठी वर उचलायची आणि फिरवून पाण्याबाहेर घ्यायची. माशाच्या गालपाडात घुसलेली गरी काढायची आणि मासो जो काय असात तो पिशयेत नाहीतर टोपलेत टाकायचो.
रात्री माशांचा रिमिक्स सांबारा आणि गरम गरम भाकरी. मंडळी, तुम्ही कधी सुंगटा घालून केलेली फणसाच्या घोट्यांची भाजी पावसाळ्यात खाल्लास काय? हा, आ हा हा, काय चव असतात त्या का. कधीतरी आयतवाराच्या दिवशी तुक्या खाटकाच्या टांगलेल्या बकऱ्यासमोर मी डबो घेऊन उभो राहायचो आणि मग तसं तो मस्त पाऊस गारेगार कोसळत असताना सागुती वडे खाऊ किती मजा यायची. बकऱ्याच्या रश्यात ज्या का नळी मिळायची त्या का लॉटरीच लागली समजायची. श्रावण महिन्यात मात्र आमच्या आईचे कडक उपास असायचे. सकाळी सकाळी तव्यावर भाजलेल्या शेंगदाण्याचा तो वास माझ्या नाकात अजून दरवळता. श्रावणातल्या सोमवारी फक्त संध्याकाळच्या एका वेळेचं जेवण, केळीच्या पानार, वऱ्याचो भात, उकडलेल्या बटाट्याची भाजी, नाहीतर अळवाचा फतफतानी ताक, सोबत पापड, लोणचानी कुरडयो. नागपंचमीक पातोळे असायचे. गोकुळ अष्टमीक शेगलाच्या पानांची भाजी आणि भाकरी. वटपौर्णिमेक फणसाचे गरे खाऊक मिळायचे आणि आणि नारळी पौर्णिमेक खोबऱ्याची गोडी कापा. मंडळी, अहो त्या टायमाक गावात लाईट नव्हती. त्या तालेवारांकडे गॅस बत्ती असायची, बाकीच्यांकडे घासलेटचे दिवे नि कंदील. पावसात सगळा अंधारून यायचा. आमच्याकडे एकच कंदील होतो, पण आम्ही सगळी भावंडा त्या एका कंदिलाभोवती अभ्यास करीत बसायचो. मधीच तो कंदील उचलून आई गव्हाणीतल्या गाई म्हशींका बघूक जायची. अजूनही एखाद्या पावसाच्या रात्री माझ्या डोळ्यासमोर त्या जुन्या कंदिलाचो ढवळो उजेड हालत रावता. भिंतीर सावल्यांचो खेळ चाललेलो असता. एका पावसात जेव्हा वडील कोल्हापुरात गेले तेव्हा रात्री 11 वाजता रस्तो चुकान एक दारुडो आमच्या घराच्या मागच्या पडयेतल्या तट्यात जाऊन पोचलो. आता घुमणीसारखो आवाज येऊक लागलो तेव्हा आम्ही पोरा भियान गेलाव. आवाज खैसून येता कळना. तेव्हा आई मागच्या दाराचे आडणे काढून पडयेत जाऊन पोचली. तिच्या एका हातात कंदील आणि दुसऱ्या हातात काठी होती. कोण रे, कोण रे, तो बाहेर येतेस की नाही? आईनं दरडावल्यान तसं तो दारुडो कुडकुडत तटाच्या बाहेर पडलो आणि त्यानं एकदम आईच्या पायावर लोळणच घेतल्यान. वहिनी मारू नको गे मागा. अगे पावसात वाट चुकून रस्त्यावर खाली उतरलंय. माझ्याकडे ना बॅटरी ना कंदील, वाट दिसोक नाही गे. तेव्हा आईने त्याका थयच पडवीत बसवल्यान आणि जेवक वाढल्यान. ता झाल्यावर परत परत पाया पडून दारुडो रस्त्याक लागलो. अशाच एका पावसात ता घर आमका खाली करूचा लागला. त्या रात्री आम्ही सगळी उपाशीच झोपलाव.